त्यामुळं आजच्या गोव्याचा 60 ते 70% भाग हा पूर्णपणे भारतीय राहिला. याला सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य. शिवाजी महाराजांच्या काळात ह्या 12 तालुक्यांपैकी फक्त 4 तालुक्यांवरच पोर्तुगीजांचं राज्य होतं. इथली हिंदू भारतीय संस्कृती पूर्णपणे नष्ट केली. हा पहिला राजा पोर्तुगीजांविरुद्ध धार्मिक आणि राजकीय कारणासाठी स्वारी करणार ही होती. म्हणजे आजच्या भाषेत सांगायचं तर सर्जिकल स्ट्राईकसारखी मोहीम, जे पोर्तुगीजांना जो धडा शिकवला त्यामुळं पोर्तुगीजांचा माज आणि पोर्तुगीज सत्तेचा जो काही कणा होता तो मोडून पडला. त्यामुळे हे राज्य पुढं औरंगजेबाला नाही जिंकता आलं. त्यांनी आदिलशाही नष्ट केली, कुतुबशाही नष्ट केली. तो 27 वर्ष इथं टकरा देत राहिला. हे इथल्याच मातीत मग या लोकांनी यांना गाठलं. शिवाजी महाराज आणि गोवा हा खरंच एक म्हणजे लोकांना जे काही संबंध आहे ते बऱ्याचदा ऐकून आश्चर्य वाटतं. तुम्ही आत्ताच अगोदर म्हणालात की गोवा म्हटलं की पोर्तुगीजांचं राज्य, गोवा म्हटलं की एक वेगळी संस्कृती, एक असं एक लोकांनी डोक्यामध्ये सगळं फिट करून ठेवलेलं आहे. आणि खरं तर मूळ गोवा आणि हे सगळं खूप वेगळं आहे की लोकांनी हे जे काही गृहीत धरून गोव्याकडे बघायचा दृष्टिकोन केलेला आहे ना, म्हणजे संपूर्ण जगाने, हे खूप वेगळं विचित्र झालेलं आहे. तर गोव्याचा इतिहास 17व्या शतकातला, आज जो गोवा आहे त्यात गोव्यात 12 तालुके आहेत. 17व्या शतकात शिवाजी महाराजांच्या काळात ह्या 12 तालुक्यांपैकी फक्त 4 तालुक्यांवरच पोर्तुगीजांचं राज्य होतं. बारदेश हे पहिल्यांदा त्यांनी तिसवाडी जिंकून घेतलं 1510ला. त्याच्यानंतर 1543 मध्ये बारदेश आणि साष्ट हे जिंकून घेतलं. आणि ह्या साष्टचाच आजचा एक नवीन तालुका म्हणजे मुरगाव. ह्या 4 तालुक्यांवरती पोर्तुगीजांनी खऱ्या अर्थाने 450 वर्ष राज्य केलं. उरलेले 8 तालुके म्हणजे पेडणे, डिचोली, सत्तरी, सांगे, कानकोण, धारबांदोडा, केपे हे 8ही तालुके हे पोर्तुगीजांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 100 वर्षानंतर म्हणजे 1763 ते 1785, 1765 ते 1785 या काळात जिंकून घेतलंय. म्हणजे पूर्वी पहिले तालुके त्यांनी जिंकून घेतले ते 1510 आणि 1543, आणि हे 1765 म्हणजे जवळपास 250 ते 250 वर्षाचं मधलं अंतर आहे. हे पूर्ण बाकीचा 8 तालुका म्हणजे आजच्या गोव्याचा जवळजवळ 60% ते 70%, 60 ते 70% भाग पोर्तुगीजांनी हा नंतर जिंकून घेतला. एक. आणि दुसरं, हे उरलेले जे 8 तालुके आहेत ना, हे शिवाजी महाराजांच्या राज्याचे भाग होते. मराठा साम्राज्याचा भाग. हो, शिवाजी महाराजांच्या राज्याचा भाग. शिवाजी महाराजांच्या राज्याला तर तुम्ही मराठा साम्राज्य म्हणा, हिंदवी स्वराज्य म्हणा, तुम्हाला जे काय योग्य वाटतं ते, ह्याचा हा भाग होते. 1664 मध्ये 63-64ला शिवाजी महाराजांचा पेडणे, डिचोली, सत्तरीवर अंमल सुरू झाला. राज्याभिषेकानंतर 1675 मध्ये शिवाजी महाराजांचं फोंड्यासह म्हणजे आजचा केपे, कानकोण का सगळा भाग सह कारवार, अंकोल्यापर्यंतचा भाग हा शिवाजी महाराजांच्या राज्याचा भाग बनला. इथली रयत ही शिवाजी महाराजांची रयत होती. इथल्या रयतेचा राजा शिवाजी राजा होता. आणि ह्यामुळं आजही तुम्ही गोव्यात आल्यानंतर ना, ह्या जे अगोदर मी जे सांगितले तालुके म्हणजे तिसवाडी, साष्ट आणि बारदेश, ह्याला इकडं गोव्यात जुनी काबिजात म्हणतात. जुनी काबिजात, ओल्ड कॉन्किस्ट, हे पोर्तुगीजांनी अगोदर घेतलेला भाग. ह्या 4 तालुक्यांवर पोर्तुगीजांनी अन्वित अत्याचार केले धार्मिक. इथली हिंदू भारतीय संस्कृती पूर्णपणे नष्ट केली जुलूम जबरदस्तीने. उरलेले 8 तालुके आहेत ना, हे पोर्तुगीजांनी नंतर घेतले 18व्या शतकाच्या शेवटच्या ह्याच्यात. इथं पोर्तुगीजांनी एकाही
माणसाचं धर्मांतर केलं नाही आणि एकही मंदिर तोडलं नाही. त्यामुळं आजच्या गोव्याचा 60 ते 70% भाग हा पूर्णपणे भारतीय राहिला. याला सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य. हा खरं गोवा आणि शिवाजी महाराजांचा खरा संबंध आहे. की तुम्ही म्हणता आता शिवाजी महाराज आणि पोर्तुगीजांचं, आता प्रश्नाकडे तुमच्या येऊ की काय संबंध होते, कसे संबंध होते, सुरुवात कशी झाली. 1657 सालात शिवाजी महाराजांनी नेव्ही, नौदल सुरू केलं. त्यावेळेस शिवाजी महाराजांचा आणि पोर्तुगीजांचा संबंध आला. पहिला नौदल बांधण्यासाठी पोर्तुगीजांची शिवाजी महाराजांनी मदत घेतली. ते कारागिरीनंतर पोर्तुगीज गव्हर्नरच्या सांगण्यावरनं पळून गेले. लुई लैताव फेर्राव आणि त्याचा मुलगा लुई लैताव विएगस हे पळून गेले. शिवाजी महाराजांच्या सर्व बाकीच्यांनी ते आर्मर उभंही केलं आणि ते समुद्रात संचार करायला लागला. गोव्यातल्या पोर्तुगीजांकडं शिवाजी महाराजांचा संबंध आला तो 1667 मध्ये. कारण बारदेश हे पेडणे आणि डिचोली ह्यांच्या, बारदेशला लागून आणि पेडणे आणि डिचोलीच्या सीमा आहेत. शिवाजी महाराजांचं ह्या पेडणे डिचोली ह्या कुडाळ भागात राज्य सुरू झाल्यानंतर त्यांचे शिवशाही सुरू झाली. शिवाजी महाराजांचे कायदे सुरू झाले आणि हे कायदे इथल्या वतनदारांना जाचक होते. जे परंपरागत वतनदार होते त्यांना जाचक होते. शिवाजी महाराजांनी आपल्या कायद्यांना अनुकूल असणारे वतनदार तिथे नेमायला सुरुवात केली. त्याबरोबर हे जुने वतनदार त्यांच्या विरुद्ध नाराज होऊन किंवा त्यांच्या विरुद्ध बंड करत पोर्तुगीजांच्या आश्रयाला बारदेशमध्ये येऊन राहायला लागले. याच काळात पोर्तुगीज गव्हर्नर कोंदी सावेन्सेंती याने एक हुकूम काढला. हुकूम काय होता की बारदेशमध्ये जे हिंदू शिल्लक आहेत त्यांनी 2 महिन्याच्या आत एक धर्मांतर तरी करायचं किंवा निर्वासित व्हायचं. या दोन्हीही कारणासाठी शिवाजी महाराजांनी बारदेशवर स्वारी केली. हा पहिला राजा पोर्तुगीजांविरुद्ध धार्मिक आणि राजकीय कारणासाठी स्वारी करणारा. अशा तऱ्हेने शिवाजी महाराजांनी यांच्या संबंधाची ही संघर्षाने सुरुवात झालेली आहे. इथं शिवाजी महाराजांनी त्या पोर्तुगीजांना सगळी बुद्ध शिकवली. हे सगळे देसाई परत शिवाजी महाराजांकडे सरेंडर पोर्तुगीजांनी केलं. हे त्यांना शरण गेले, त्यांना पाठवून दिलं. आणि त्याच वेळेसच्या इंग्रज अधिकाऱ्यांनी ते जे इथलं वर्णन लिहिलं आहे की शिवाजी महाराजांनी का स्वारी केली, तर इथल्या हिंदूंविषयी जो गव्हर्नरने हुकूम काढलेला होता त्याविरुद्धच शिवाजी महाराजांनी ही स्वारी केली आणि त्यामुळं पोर्तुगीज गव्हर्नरने तो हुकूम पाठीमागे घेतला. अशा तऱ्हेने शिवाजी महाराज आणि याची सुरुवात झालेली आहे. पोर्तुगीज ह्या सर्व हा पहिलं सांगतो की 19 नोव्हेंबर 1667 रोजी ही शिवाजी महाराजांनी बारदेशवर स्वारी केली. शिवाजी महाराज स्वतः सैन्य घेऊन बारदेशमध्ये आले, कोलवाळला. तिथं त्यांनी पोर्तुगीज सैन्य पळून गेलं. ती सगळा लढाईचा वृत्तांत तो आहेच तो की तिथं मग ते पादरी लढाईला उभे राहिले, त्यांनाही शासन झालं. आणि ह्याचा सर्व परिणाम पुढं शिवाजी महाराजांचा तह झाला. त्या तहामध्ये हा काही भाग आलेला नाही आहे. पोर्तुगीजांचा संपूर्ण इतिहासात एक बघितलं ना की ते आपल्या धर्माला कुठलाही कमीपणा येईल अशी गोष्ट लिहायची टाळत. त्यावेळेच्या समकालीन इंग्रज आणि डचांनी ह्याची नोंद घेतलेली आहे. इंग्रज आणि डचांच्या रेकॉर्डमध्ये हे मिळतंय की शिवाजी महाराजांची ही जी स्वारी आहे ही धार्मिक कारणासाठी पण होती. इंग्रजांनीच लिहिलंय की समकालीन त्यावेळेचा गोव्यात उपस्थित असणारा इंग्रजांच्या म्हणजे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा प्रतिनिधी जो गोव्यात होता त्यावेळेस, त्याने आपल्या कारवारच्या कार्यालयाला जे पत्र लिहिलंय की त्याच्यामध्ये त्यांनी नमूद केलंय की ही शिवाजी महाराजांनी स्वारी केली ही पोर्तुगीज गव्हर्नरनी हिंदूंविषयी जो विरुद्ध हुकूम काढलेला होता त्यासाठी ती स्वारी केली आणि पोर्तुगीजांनी तो हुकूम गव्हर्नरनी तो हुकूम पाठीमागे घेतला. त्यामुळं हा पोर्तुगीजांच्या इतिहासात हा पहिलाच प्रसंग घडत होता. आणि पोर्तुगीजांनी पुढेही ज्या ज्या वेळेस आपल्या धर्माला कमीपणा येईल असे प्रसंग
चे नोंद करणं टाळलेलं आहे. शिवाजी तसा दिसत नाहीये कुठंच. उलट शिवाजी महाराजांना पोर्तुगीजांना गोव्यातनं पूर्णपणे उखडून काढायचं होतं, हाकलून द्यायचं होतं. ही शिवाजी महाराजांची इच्छा आहे. हे त्यावेळच्या इंग्रजांनी नमूद केलेलं आहे, ब्रिटिशांनी, की त्यांचा जो प्रतिनिधी भेटला शिवाजी महाराजांच्या ऑफिसरला, त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं की शिवाजी महाराजांची ही इच्छा आहे. आणि शिवाजी महाराजांनी तशी कृतीही केलेली आहे. म्हणजे आता मी बारदेशस्वारी सांगितली 1667ला, त्याच्याच पुढच्याच वर्षी लगेच, म्हणजे त्याच वर्षी शिवाजी महाराज 1667ला, मग नंतर नोव्हेंबरनंतर जवळ डिसेंबरपर्यंत शिवाजी महाराज डिचोली इथं होते. डिचोली इथं मुक्कामाला होते, कारण तो त्यांच्या राज्याचाच भाग होता. तिथं मुक्कामाला होते. तिथं त्यावेळेस कदाचित शिवाजी महाराजांना पोर्तुगीजांचा अंदाज आला आणि त्याच वेळेस कदाचित या मोहिमेचं नियोजन केलेलं असावं. ही होती म्हणजे आजच्या भाषेत सांगायचं तर सर्जिकल स्ट्राईक सारखी मोहीम किंवा गनिमे काव्याची मोहीम, की शिवाजी महाराजांचं सैन्य वेगवेगळी रूपं घेऊन, म्हणजे आजचं जे ओल्ड गोवा आहे त्यावेळेचं ती गोवा राजधानी होती, तिथं वेगवेगळ्या रूपात शिरायला लागलं. म्हणजे कोणीतरी कामगार म्हणून, कोणी व्यापारी म्हणून, आणि असं बऱ्यापैकी तिथं लोक शिरले. आणि शिवाजी महाराज परत पुढच्या वर्षीच नोव्हेंबरमध्ये परत गोव्याकडे यायला निघाले. वाटेत वेंगुर्ले येथे असताना त्यांना एक बातमी कळाली की आपले गुप्तहेर जे सैन्य, गुप्तवेशातले जे सैन्य जे पोर्तुगीज राजधानीत शिरलेत ते सापडले. कुठल्या तरी काहीतरी चूक झाली आणि ते सापडले. तो मागचाच वर्षीचा गव्हर्नर होता कोणती सावेंसेती, तो त्यावेळी भयंकर आजारी होता. तो त्या बातमी ऐकूनच अंथरुणातनं उठला. शिवाजी महाराजांचा वकील त्यावेळेस गोव्यात होता, त्याला बोलवलं, त्याला कानफाडात मारली आणि ह्या सगळ्या सैनिकांना गोव्याच्या बाहेर म्हणजे पोर्तुगीजांच्या हद्दीच्या बाहेर हाकलून दिलं. शिवाजी महाराजांनी ही म्हणजे त्यांना पूर्ण, कारण शिवाजी महाराजांना काय करायचं होतं की त्यावेळी योजना अशी होती, पोर्तुगीजांनीच लिहून ठेवलं की हे सर्व लोक आतमध्ये आलेले आहेत, यांनी आतून एक उठाव करायचा आणि डिचोलीकडनं शिवाजी महाराज सैन्य घेऊन येणार. कुठं एखादी जी नदीची जी उतार आहे तिथं किंवा तिथला तो भाग, ते आतले लोक तिथं दबा धरून ताबा घेणार आणि शिवाजी महाराजांना अजून सैन्य घेऊन आत येण्यासाठी वाट करून देणार. अजून सैन्य घेऊन अचानक हल्ला करायचा आणि अगदी म्हणजे मुळावरच पोर्तुगीजांचा हल्ला करून पोर्तुगीजांचा इथनं नामशेष करायचा शिवाजी महाराजांचा तो बेत होता. तो फसला. आणि मग पुढे शिवाजी महाराजांनी नौदलाच्या अनेक मोहिमा केलेल्या आहेत. शिवाजी महाराजांनी पोर्तुगीजांचा संघर्ष, शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा संघर्ष हा कुठल्याही आर्थिक कारणासाठी नव्हताच. तो हे पोर्तुगीजांना उखडून काढण्यासाठीच हा संघर्ष होता. शिवाजी महाराजांच्या काळात 17व्या शतकात इंग्रज हे फार नवे होते. त्यांच्याकडं जो भाग होता तो म्हणजे शिवाजी महाराजांच्या राज्यातला भाग जो होता ना, तो त्यांना लागून नव्हता. एक मुंबई नंतरच्या काळात ताब्यात आलं, परंतु त्याच्या बाहेरचा प्रदेश होता तो पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. म्हणजे तुमचा शिवाजी महाराजांचा आणि इंग्रजांचा असा म्हणजे डायरेक्ट संबंध, सीमेशी संबंध मुळात नव्हता. हा त्यावेळेस इंग्रजांनाही ती मुंबईचा भाग हा पोर्तुगीजांनी भेट दिलेला होता, कारण तो अगोदर पोर्तुगीजांना अंदर म्हणून होता. आणि हे होतं की आणि शिवाजी महाराजांचा आणि इंग्रजांचा संघर्ष झाला नाही असं नाही. शेवटच्या खांदेरी उंदेरी बेटावर शिवाजी महाराजांच्या नौदलाने इंग्रजांना फार मोठा जबरदस्त पराभव केलेला आहे. ते केलं, त्या हेनरी ऑगस्टनलाही शासन केलं, राजापूरची वखार उखडून काढली, इंग्रजांचे कैदी तिथे जे मिळाले त्यांना कित्येक वर्ष कैद करून ठेवलं. त्यामुळं असं शिवाजी महाराजांनी कुणाशी असं ह्याला उजवा ह्याला डावा असं काही केलं नाही. परकीय शत्रू आहे तो परकीयच आहे, त्यांच्या दृष्टीने परकीयच होता तो. ते असं त्यांनी कधी तो भेदभाव नाही केलेला. एक काय होतं की शिवाजी महाराजांचं जे महसुलाचं धोरण होतं ना, ते गरीब शेतकरी, कारागीर
यांच्यासाठी खूप फायद्याचं होतं. कारण शिवाजी महाराजांनी वतनदारी पद्धत बंद केली नाही, परंतु त्यांनी त्याच्यावर एक चांगल्या प्रकारे त्याच्यावर अंकुश ठेवला. कारण अगोदर जी बादशहांची जी सत्ता होती त्यावेळेस ह्या वतनदारांना ते किती वसूल करतायत जनतेकडनं ह्याच्यावर लगाम त्यांचा नव्हता. बादशाला ते जो काही वतनामध्ये जो काही महसूल व्हायचा त्याचे 3 भाग केले जायचे. 2 भाग बादशाला पाठवायचे, 2 भाग हे वतनदार ठेवायचे. 1 भाग बादशाला एक भाग स्वतःला ठेवायचे आणि 2 भाग बादशाला पाठवायचे. चौथाई म्हटलं जातं. हां, 3 भाग केले जायचे. परंतु त्यांना जो ठरवून दिलेला महसूल आहे तो किती वसूल करतात ह्याच्यावर बादशाचं नियंत्रण नसायचं. शिवाजी महाराजांनी ते नियंत्रण आणलं. त्यामुळं परंपरागत ह्या वतनदारांना तो त्रास व्हायला लागला आणि शिवाजी महाराजांनी रोख तनखा द्यायला सुरुवात केली, म्हणजे रोख पगार द्यायला. जे आजच्या भाषेत सांगायचं झालं तर जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, जे ठेकेदार आहेत, ते पगार घ्यायला नाखुश असणारच. कारण तिथं जो काही फायदा मिळतो ते, परंतु इथं सर्वसामान्य लोकांचा प्रश्न होता काय, हे सर्व रयत सुखी होणार होती. त्यामुळे हे वतनदार शिवाजी महाराजांच्या विरुद्ध येते. त्यामुळे मग त्यांना जवळचा आश्रय कोण देणारा, तर पोर्तुगीज. आणि पोर्तुगीजांनाही हे पाहिजेच होतं की आपल्याला कोणतरी मग तिथं आम्हाला आक्रमण करायला किंवा ते इकडं प्रवेश करण्यासाठी हे असे नाखुश लोक किंवा असे बंडखोर लोक हे अशा परकीय लोकांच्यासाठी फायदेशीरच होते. हो, पुढे 18व्या शतकात तर भरपूर आहेत. 18व्या शतकात ते संभाजी महाराजांच्या काळात त्यांनी केलं की पोर्तुगीजांनी मोगलांशी तो तहच केला की जेव्हा औरंगजेब हा सर्व सैन्य घेऊन खाली आला दक्षिणेत, म्हणजे त्यानंतर शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला आणि संभाजी महाराज राहिले, त्यावेळेस औरंगजेबाने पोर्तुगीजांकडे एक वकील पाठवला आणि त्यांच्याकडे तहच केला. आणि पोर्तुगीजांनी त्यात अट ठेवली की हा जी कोकण पट्टी आहे ही मोगल आणि पोर्तुगीजांनी मिळून जिंकून घ्यायची आणि ह्याची वाटणी करायची. काय 3 भाग करायचे, 2 भाग पोर्तुगीजांना आणि 1 भाग मोगलांना. असं पोर्तुगीजांचं फार मोठं स्वप्न होतं. ते संभाजी महाराजांनी ते धुळीस मिळवलं. पुढे सुद्धा 18व्या शतकात वेगवेगळे, म्हणजे आता सौंदेकर, सावंत हे ज्यांचे हेवे दावे, कोल्हापूरकर छत्रपती यांचे हेवे दावे, याचा फायदा घेऊनच हा नव्या काबिजाजीचा भाग आहे ना, हा पोर्तुगीजांनी जिंकून घेतला. पण शिवाजी महाराजांनी जे पोर्तुगीज आणि संभाजी महाराजांनी जे पोर्तुगीजांना जो धडा शिकवला, त्यामुळं पोर्तुगीजांचा माज आणि पोर्तुगीज सत्तेचा जो काही कणा होता तो मोडून पडला. इतिहासात खरं तर जर तरला काही महत्त्व नसतं काय, की आता इतिहासाचे संदर्भ काय म्हणतात ह्याला महत्त्व आहे काय. हा, आता जर तर म्हणजे खरंच म्हणतो आपण की ह्याला काही महत्त्व नाही, परंतु ह्याला फार महत्त्वही असतं. जर झालं नसतं किंवा हा सर्व पोर्तुगीजांकडं हे नसतं, त्या कवी कलशाने जे म्हटलेलं आहे ना काय, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद वस्ती, अगर शिवाजी न होते तर सबकी सुन्नत होती. हे कवी कलशाने अजून खूप काही त्यात म्हटलेलं आहे पूर्ण. आणि हे खरंच चित्र भारताचं राजकीय आणि सामाजिक इतिहास आज वेगळा असता जर शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज झाले नसते तर. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हा खरा परिणाम झाला की संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर आपण म्हणूया की एक जो स्फुल्लिंग पेटलं की जे वतनदार सुद्धा इथले, म्हणजे गोव्यातल्याच वतनदारांनीच म्हटलेलं आहे की स्वामींचं राज्य हे देवा ब्राह्मणाचं वसतिस्थान. आणि म्हणून ते त्या पोर्तुगीजांविरुद्ध आणि मोगलांविरुद्धच्या ह्याच्यामध्ये हे सर्व लोक उत्स्फूर्तपणे ह्या लढायांमध्ये सामील झाले, या लढ्यामध्ये सामील झाले. की जे संभाजी महाराजांना ज्या प्रकारे औरंगजेबाने मृत्यूदंड दिला, जो त्यांना हे केलं, त्याचा जो सर्व वणवा पेटला काय, आणि मोगलांच्या अत्याचाराची सर्वांना जाणीव झाली आणि त्याचा हा परिणाम त्यावेळेस झालेला आहे तो. त्यामुळे हे राज्य पुढं औरंगजेबाला नाही जिंकता आलं. त्याने आदिलशाही नष्ट केली, कुतुबशाही नष्ट केली. तो 27 वर्ष इथं टकरा देत राहिला आणि इथल्याच मातीत मग या लोकांनी यांना गाडला.